इकडचा गणपती जो कोणी आपला नवस म्हणजे आपल्या मनातली इच्छा जी काही या देवाला सांगतोय ती इच्छा पूर्ण होते असा इकडच्या लोकांचा पूर्णतः विश्वास अनुभव आहे. गणपती बाप्पा बोलले तर पहिलं डोळ्यात येतं गाव, आणि गावाला जी गणपती बाप्पाची मजा असते म्हणते आरती, पार, पूजा हे करायला खूप मजा येते. तर मित्रांनो, आपण जातो आपल्या गावी गणपतीसाठी, संकष्टी गणपतीसाठी. तो 17 दिवसाचा असतो माझ्या गावी, आणि तिकडे आपण काही प्लेस फिरणार आहे, गणपती बाप्पाला बघणार आहे, आरतीचा व्लॉग बनवीन एक प्रॉपर, आणि काही गोष्टींचा व्लॉग बनवीन. तर आत्ता आपण निघणार आहे. आत्ता वाजले आहेत 9:53. 10:15ला ट्रेन पकडणार, तिकडून दादरला जाणार, आणि दादरवरून आपली 12:05ची तुतारी आहे, ती घेऊन आपण डायरेक्ट सावंतवाडी, आणि सावंतवाडीवरनं जाणार शिरोडावरनं टाक. ते माझं गाव आहे प्रॉपर. आमचा एक पूर्ण वाड्याचा एक गणपती असतो बाक्करवाडीचा, तो तुम्हाला मी दाखवीन भटजींचा, आणि काही पूजेचे दाखवीन, काही आरती दाखवीन कसे करतात, कारण का गणपतीला जी गावी मजा येते ती कुठेच येत नाही. तर स्टे ट्यून राहा आणि पूर्ण ब्लॉग बघा. सुप्रभात मित्रांनो, आजचा नवीन दिवस आणि आपण निघालो एका नवीन राईडला. आणि आज तुम्ही बघताय आपण ट्रेनमधनं जातो आहे, महागड्या गाडीतून. आपण जातो आहे आपल्या गावाला गणपतीसाठी. पुढचा भाऊ मला सावंतवाडीला मी उतरेन, भाऊ मला घ्यायला येईल. तर स्टे ट्यून राहा आणि व्ह्यूचे मजे घ्या. वाजले 12:15 आणि आपण सावंतवाडीला पोचलो आहे. नाश्ता करूया आता. भाव येतो आहे घ्यायला, तो आला की निघेल. गावाला आला आणि मिसळ पावनं हल्ला करूया. हा पिया वाचतो बसा. हो रामकृष्ण. कसा होता? तर भाव येतो आहे घ्यायला. भाव येतो तरी 15-20 मिनटात निघू आपण. गावाला आला आणि मिसळ नाही खाल्लं असं येऊ शकत. नमस्कार. हा भटजी कुटुंबियाचा गणपती. हा आमचे काका म्हणजे आजोबा पहिले बनवले होते, राजाराम, त्याच्यानंतर अनंत बागकर, त्याच्यानंतर आता राजाराम अनंत बागकर, ही पिढीजात चालत आहे. हा गणपती आम्ही पहिला 5 दिवसात करत होतो. त्यानंतर आमचं कुटुंब जसजसं विस्तारत गेलं तसं 11 दिवसाचं झालं. आणि आता आमची हौशी बाल कलाकार मंडळी हा 17 दिवसावर येऊन ठेवतो. या 17 दिवसात या ठिकाणी एकादशी हा एक उत्सव जल्लोषात साजरा केला. त्यानंतर 17 दिवसात संकष्टी म्हणून हा एक उत्सव होतो. या उत्सवात पंचक्रोशीतील सगळी भक्तगण या ठिकाणी कृपा प्रसादाचा व श्रींच्या आशीर्वादाचा लाभ घेतात.
जिल्ह्यामध्ये वेंगुर्ला तालुका आरवली सागरतीर्थ टाक इथलं ठिकाण आहे. इथे हा महागणपती जो बसलेला आहे तो जवळजवळ 1870 सालापासून याची स्थापना आहे. जवळजवळ हा आज 21 कुटुंबापैकी गणपती आहे. हे गणपतीची अशी आहे ख्याती की हा गणपती नवसाला पावतो. लोक आता आपले इकडचे कोकणातील गणपती 5 दिवसाचे गणपती विसर्जन करून, काही जण 11 दिवसाचे गणपती विसर्जन करून इथे संकष्टी, आज ह्या वर्षी संकष्टी बरोबर 14व्या दिवशी आली. कधी कधी ती 15व्या किंवा 16व्या दिवशी येते. मग 16व्या दिवशी संकष्टीची पूर्ण भक्तिमय सेवा करून आम्ही 17व्या दिवशी गणपतीचं विसर्जन करतो. तसं या वर्षी ती 14व्या दिवशी आल्या कारणाने यावर्षी 14व्या दिवशी याचा संकष्टीचा उत्सव भरपूर मोठ्या प्रमाणात साजरा केला. तसंच ह्या गणपतीची मी अगोदर म्हटलं की हा गणपती नवसाला पावतो. असे आजूबाजूच्या गावातल्या लोकांचं कसं 5 दिवसाच्या गणपती विसर्जन झाल्याच्या नंतर तिकडचं जे दैवत्व असतं, प्रत्येकाच्या घरी जे जे दैवत्व असतं ते संपूर्ण एकत्रित गोळा होऊन एकाच ठिकाणी इथे येऊन स्थापित होते. आणि त्याच्यामुळे इकडचा गणपती जो कोणी आपला नवस म्हणजे आपल्या मनातली इच्छा जी काही या देवाला सांगतोय ती इच्छा पूर्ण होते असा इकडच्या लोकांचा पूर्णतः विश्वास अनुभव आहे. तसंच श्रद्धा पण आहे. पण इकडे आता रचना सांगायची म्हणजे हा जवळजवळ 1870 सालची आम्हाला थोडीशी इकडे नोंद मिळते की 1870 सालची ते स्थापना आहे. होत झालं आज या गणपतीचे 21 कुटुंब एकत्रित जेवण म्हणजे नैवेद्य बनवतात. त्यावेळी या गणपतीच्या समोर 5 पानाचा नैवेद्य म्हणून 5 पानावर वाढला जातो. त्याच्यावर मोदक, खास करून मोदक, काही दिवसांनी शेवया असे अनेक गोड पदार्थाचे इकडे देवाला ठेवण्यात येत आहे. आणि ते झाल्यावर ते 5 पानावर तर कसं असतं एक दिवसाचा नैवेद्याचा मान प्रत्येक जण घेतो. एक दोन जण असे मान घेतो आणि आपलं तो प्रसाराचं काम करतोय. आणि अशा रीतीने त्याच्यानंतर संपूर्ण जो हॉल आहे, जो गणपतीच्या समोरचा हॉल आहे, त्या हॉलामध्ये संपूर्ण जवळजवळ 40 जणांची पंगत एका वेळी बसली जाते. त्यावेळी 40 जणांची पंगती असे 6 ते 7 पंगती दर दिवस इकडे नैवेद्याला ठेवण्यात येतात आणि लोक त्याचा प्रसाराचा लाभ घेतात. अशा प्रकारे आमची ही चालीरीती चालू आहे. असं चाललेलं आहे. नमस्कार.
So please subscribe, whatever.